बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. तरुण पिढी मोठ्या प्रमाणात ड्रग्ज सारख्या व्यसनांच्या आहारी जाते, तर दुसरीकडे मानसिक दडपणामुळे नैराश्यात बुडते. या वाममार्गापासून तरुणाईला परावृत्त करण्यासाठी आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा सत्य इतिहास कळावा या उद्देशानं इतिहास संकलन समिती आणि शिवप्रेमी सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं इतिहास कट्टा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. पत्रकार परिषदेत याची माहिती देण्यात आली. या इतिहास कट्टा अंतर्गत प्रख्यात इतिहास अभ्यासक रविराज पराडकर यांचं मार्गदर्शनपर संबोधन सिंधुदुर्गात पार पडणार आहे. आपल्याकडे गेल्या महिन्यापासून इतिहास कट्टा नावाचा उपक्रम सुरू झाला आणि या उपक्रमासाठी रविराज पराडकर सर, जे इतिहास अभ्यासक, इतिहास संशोधक म्हणून आहेत, आतापर्यंत ज्यांची जवळपास 550 पेक्षा जास्त व्याख्यानं झालेली आहेत, असे रविराज पराडकर सर हे व्याख्यान देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतात. आणि हे इतिहास संकलन समितीचे उपाध्यक्ष आहेत प्रांताचे, आणि त्यांची इच्छा आहे की आपल्याकडे असलेल्या आपल्या सर्व मुलांना याच्याबद्दल सगळी माहिती मिळवते. त्याच्यासाठी ही सगळी व्याख्यानं आपल्याकडे सुरू झालीत. पुढचा वर्षभर ही व्याख्यानं असतील असं म्हटलं जाते. पण सध्या आपल्याकडे आपण 5 व्याख्यानं घेतली आहेत, आणि ज्यामध्ये शिवरायांची अर्थनीती, राजनीती, लोकनीती आणि युद्धनीती असे भाग घेतलेले आहेत. तर रविराज पराडकर सर हे सुरू करतात. आणि शिवप्रेमी सिंधुदुर्ग यांच्या विद्यमाने हे रविराज पराडकर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे गाढे अभ्यासक आहेत, संशोधक पण आहेत. पुन्हा रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा चालू करण्याच्या मागे मोठं योगदान त्यांचं सुद्धा आहे, अनेक शिवप्रेमींप्रमाणे. तर असे हे रविराज पराडकर 9 मेला आपल्याकडे त्यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलंय, वाटवे मंगल कार्यालय पावशी येथे. तर त्यासाठी जास्तीत जास्त संख्येने ही सुवर्ण संधी आहे, कारण त्यांचा इतिहासाचा एवढा प्रचंड अभ्यास आहे. आणि ते म्हणाले, मागच्या व्याख्यानामध्ये पण ते म्हणाले की एक एक शब्द सुद्धा माझा पुराव्याला धरून आहे, पुराव्याशिवाय मी एक शब्द, एक वाक्य सुद्धा बोलत नाही. त्यामुळे आपल्याला खरा इतिहास जाणून घ्यायची सुवर्ण संधी आहे. आणि त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने लोकांनी, आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी, आता मे महिना आहे तर विद्यार्थी मोकळे आहेत, पालकांनी त्यांना घेऊन यावं. आणि आज जे अंमली पदार्थांकडे वगैरे वळण्याचा किंवा मौज मजा करायचं काय, साधा बर्थडे जरी असला तरी एन्जॉय करा. आता मला सांगा, महाराजांनी जर आयुष्य एन्जॉय केलं असतं तर स्वराज्य घडलं असतं का? तुम्हाला काहीतरी उद्देश ठेवून आयुष्य जगलात तुम्ही, तर तुम्ही काहीतरी चांगली मोठी गोष्ट करू शकता आयुष्यात. हा संदेश मुलांपर्यंत पण गेला पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त संख्येने तरुण मुलांनी या व्याख्यानाला हजर राहावं आणि पालकांनी त्यांना घेऊन यावं मुद्दामून, अशी आमची इच्छा आहे. आणि त्याला प्रतिसाद मिळावा असं आम्ही आवाहन करतो या निमित्ताने. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला, त्याच्यामुळे समस्त कुडाळवासियांनी, सिंधुदुर्गवासियांनी या व्याख्यानाला उपस्थित राहून जे महाराजांचा जो इतिहास आहे तो जाणून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंड्या सावंतजी जे जसे म्हणाले की तरुण पिढी ज्याप्रमाणे व्यसनाधीन होत चालली आहे, अंमली पदार्थाचे विळखा पूर्णपणे जिल्ह्याला पूर्ण गिळंकृत करायला निघालाय. तर जेणेकरून जर पालकांनी आपल्या पाल्यांना ह्या अशा व्याख्यानात जर मुलांना आणून त्यांचं, जसे बंड्याजी म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज जीवनशैली आत्मसात करण्यासाठी तेवढा हातभार मुलांमध्ये जर पालकांनी निर्माण केला तर ही चांगली एक पिढी निर्माण होऊ शकते आपल्या सिंधुदुर्गवासियांमध्ये. आणि बराच म्हणजे मुलं हे जी भीती आहे समाजात अंमली पदार्थ, ती कुठे कायमस्वरूपी त्याला एक म्हणतात लगाम बसेल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पालकांनी आपल्या पालकांसोबत या व्याख्यानाला उपस्थित राहावे ही समस्त आमच्या शिवप्रेमी मार्फत विनंती आहे. व्याख्यान मोफत आहे. आणि याच्यातून निष्पन्न असं होईल, आमचा उद्देश आहे या सगळ्या शिवप्रेमींना की सगळ्या तरुणांनी आपल्या पालकांसह यावं आणि हा उपक्रम ऐकावा, जेणेकरून प्रत्येक मुलांनी आपल्यामध्ये शिवाजी महाराजांची जीवनशैली, राहणीमान आत्मसात करावं, जेणेकरून जी आत्ता पिढी
कुठेतरी व्यसनाधीन होते, मोबाईलच्या विळख्यात अडकते किंवा अन्य सगळ्या शांत चौकीमध्ये अडकते, ती थोडीशी कमी होईल आणि त्यांच्यामध्ये राष्ट्रप्रेम निर्माण होईल. हा उद्देश ठेवून शिवप्रेमी संघटना ही इतिहास कट्टा आयोजित करते. इतिहास आपल्यापर्यंत मोडून तोडून आलाय. हा मोडून तोडून आलेला इतिहास, ऍक्च्युअल इतिहास कसा आहे, इतिहासात काय घडलंय हे फुलप्रूफ देण्यासाठी इतिहासाचे गाडे अभ्यासक आहेत डॉक्टर रविराज पराडकर सर हे येत आहेत. म्हणजे शंकेचं निरसन, एखाद्या विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारची शंका असेल तर त्या शंकेचं निरसन करायची व्यवस्थाही तिथे आहे. कारण या सगळ्याच्या नंतर चर्चासत्र आयोजित केलेलं आहे, जिथे आलेल्या जे श्रोते आहेत त्यांच्या ज्या शंका असतील त्या शंकांचं निरसन केलं जाईल. अलीकडे आपल्याकडे छावा, तानाजी, आता छत्रपती शिवाजी या पिक्चर्समुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार देशांतर सगळीकडे पोचले. परंतु आपल्याकडे ह्या सगळ्या पुस्तकं बघितल्यानंतर किंवा हे सगळं बघितल्यानंतर आताच्या व्याख्यानामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आम्ही प्रश्न विचारायला एक वेळ ठेवला रविराज सरांकडून, की त्यामुळे एखाद्या मुलाचा जर प्रश्न असतील तर ते विचारले जातील आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी इतिहासच्या शंका समाधान होऊन मुलापर्यंत पोहोचेल. ही या कार्यक्रमाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य. कार्यक्रम झाल्यानंतर अर्धा तास शंका समाधानासाठी वेळ असेल.